शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. विद्या, ज्ञान, शिक्षण. आज आपल्या सर्वांना शिक्षणाचे महत्त्व माहिती आहे. आपल्या सर्वांना जाणीव आहे की शिक्षणाशिवाय आपल्या आयुष्यात अर्थ नाही. नमस्कार, माझं नाव प्राची प्रताप केंद्रे आणि आज माझा विषय आहे सावित्रीबाई फुले, ज्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. आज आपल्या सर्वांना जाणीव आहे की शिक्षणाशिवाय आपल्या आयुष्यात अर्थ नाही. पण त्या काळाचं काय? जवळपास 200 वर्षांपूर्वीच्या काळी स्त्रियांना घराबाहेर पाऊल टाकण्याची सुद्धा परवानगी नव्हती. अशा या बिकट परिस्थितीत एका सामान्य महिलेने पुढाकार घेतला स्त्रियांच्या उच्च शिक्षणासाठी, स्त्रियांना शिकवण्यासाठी. कारण की त्या स्त्रीला माहित होतं, जर स्त्रीला विद्या प्राप्त झाली तर तिचा आत्मविश्वास वाढेल, तिचे समाजात विचार पसरतील. जर 18व्या शतकात स्त्रियांसाठी फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरतीच मर्यादित क्षेत्र असायची. अशा या अंधारमय जगात, अशा या नकळमय वातावरणात 3 जानेवारी 1831 या शुभ मुहूर्तावर स्त्रियांच्या शैक्षणिक विकासाचा एक पाऊल पडला. त्या दिवशी एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर त्यांचे प्रतिबिंब दिसते. अगदी 9 वर्षीय सावित्रीबाई फुले 13 वर्षीय ज्योतिबा फुले यांच्यासह विवाह झाला. ज्योतिबा फुले पुढे चालून एक समाज सुधारक बनले. त्यांनाही वाटायचे की स्त्रियांनी शिकले पाहिजे. सावित्रीबाई फुले यांची शिक्षणाची आवड बघून त्यांनी त्यांना उच्च शिक्षण दिले. दोघेही हातात हात घालून सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले अखेर आपल्या ध्येयात यशस्वी झाले. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथे भिडेवाडा येथे त्यांची पहिली मुलींची शाळा सुरू केली. बघा, अंतरिक्षात म्हणता आज प्रत्येक पदावर स्त्री आहे. पंतप्रधान, राष्ट्रपती, डॉक्टर, इंजिनियर. याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले आहेत. म्हणून मी त्यांना नमन करते.